नमस्ते. आज आपण पप्पूच्या पप्पांबद्दल माहिती घेऊया. आणि तुम्ही रोज कमेंटमध्ये विचारताना पप्पूचे पप्पा कुठे आहेत, काय करतात ते वगैरे, ते आता आपण जरा त्यांच्याबद्दल बोलूया. आणि ऑब्वियस आहे मम्मी, एवढी आपण रुटीन दाखवतोय, सर्व तुझ्याबद्दल दाखवतोय, आपले ब्लॉग्स दाखवतोय, सर्व दाखवतोय ना. तर नवीन असणार किंवा ज्यांना माहिती नाही ते तर प्रश्न टाकणारच ना, की पप्पू तुझे पप्पा कुठे आहेत, काकू तुमचे हस्बंड कुठे आहेत. जे नवीन आहेत त्यांना पण सांगूया आणि जे ओल्ड आहेत त्यांना पण सांगूया. सर्वात आधी तर आपण हे क्लिअर करूया, ते आता सध्या तर आमच्या सोबत नाही आहेत. म्हणजे ते 3 वर्ष अगोदर ऑफ झालेत, 3 वर्ष अगोदर ते वारलेले आहेत. आणि बाकी जे जे गोष्टी आहेत ते तुम्हाला आम्ही जरा बसून सांगतो. तिकडे बस, चटई घालून बस जरा. बस. आता तुम्हाला सांगते मी पप्पूचे पप्पा कसे होते. ते पहिले पप्पूचे पप्पा एकदम साधे होते, चांगले होते, प्रेमळ होते, मनमिलाऊ होते. आणि त्यांच्याबद्दल जेवढं बोलणार ना तेवढं कमीच आहे, असे ते होते. आणि सर्वांना पण माहिती आहे ते कसे होते. नातेवाईकांना पण माहिती आहे, बाहेरच्या लोकांना पण माहिती आहे, आजूबाजूवाल्यांना पण सगळ्यांना माहिती आहे की ते असे बोलायचेच नाही जास्त, पण सगळ्यांना चांगले होते. एक व्हिडिओ तर पप्पाबद्दल बनतोच ना मम्मी. आता एवढे व्हिडिओ तुम्ही शुभांगी कीरची लाईफ बद्दल तुम्ही नेहमी विचारत असता तुम्ही व्हिडिओमध्ये की पप्पांना दाखवत नाही. पण पप्पांना आम्ही दाखवतो, पण ते तुम्हाला दिसत नाही, कारण ते आमच्यामध्येच आहेत, आमच्यामध्ये असतात. आणि आम्ही नेहमी बोललो तर आम्हाला मनामध्ये आम्हाला दुःख किती वाटतं. पण नेहमी कसं सांगणार ते पप्पा काय करतात वगैरे तुम्ही विचारताना समोर आमच्या बरोबरच असतात ते, म्हणून तर आम्ही एवढं आवडीने करतो. म्हणजे आम्हाला वाटत नाही ते आमच्यामध्ये नाही आहेत, म्हणून तुम्हाला प्रत्येक टायमाला ना सांगायला आम्हाला कसं तरीच वाटतं की ते नातं नाही आहेत. आम्हाला ते नाही तसं वाटतच नाही आम्हाला. असं आता आम्ही तुमच्याबरोबर बोलतोय ना, तर असं वाटतं की आता इथे बाजूला बसलेलेच आहेत. एवढं आम्हाला म्हणजे चांगलं वाटत नाही की ते नाही आहेत सांगायला. आता आपण हे जे घर बांधलंय मम्मी, ही जागा पप्पांनीच घेतली होती ना खूप वर्ष अगोदर? खूप वर्ष अगोदर ही पप्पानीच घेतलेली, कारण आपल्याला इथे गावाला जागा घर नाही होतं ना. त्याच्यानंतर घर बांधायचं राहूनच गेलं, कारण मुलं लहान होती, छोटी छोटी होती. त्याच्यानंतर त्यांचं शिक्षण आलं, त्या शिकता एवढी वर्ष गेली. आता शिकायला तर किती समजा लहानपणापासून झालं तरी 15वी शिकेपर्यंत 15 वर्ष तर लागतातच ना. मग त्याच्या आधी 2 वर्ष समजा ज्युनियर सिनियर हे सगळं म्हणजे प्रपंच वाढत गेला आमचा. त्याच्यामध्येच आम्ही ही जागा घेतलेली. जागा घेतली तर पप्पाची सवय कशी, दान धर्म. आता पप्पूचं तुम्हाला दिसतोय ना, पप्पू माहिती आहे ना तुम्हाला कसा दान धर्म करतो, कुत्र्यांना कसा रोज चपाती घालतो, जेवायला घालतो. तसंच ते पण ना, ते माणसांना जास्त जोडून ठेवल्याने माणसं, नातेवाईक माणसं, सगळी फॅमिली आपली. मला जी सवय आहे ना, जेवढं मी माणसांसाठी आणि प्राण्यांसाठी करतो ना, ती सवय मला माझ्या पप्पांकडून आणि आईकडून लागली आहे ना. आपल्या प्रत्येक आई वडिलांची काही ना काही स्टोरी असते ना. ते एकदम लहानपणापासूनच पप्पा आमचे काही जास्त शिकलेले नाहीत, पण लहानपणापासून काम केलेलं 16 वर्ष. पप्पाची पुरी फॅमिली आहे ना, आई वडील सर्व गरीब होते त्या टायमाला. खूप म्हणजे खूपच गरीब होते. त्यांची आई आहे ना अशी दुसऱ्याची कामं करायला जायची, बिचारी भांडी वगैरे घासायला जायची, अशी परिस्थिती होती. एक दिवशी काय झालं, पप्पूचे पप्पा 6वीला होते आणि त्यांच्या आईचे आहेत ना हे हात आहे ना पुरे म्हणजे हात बीत असे खराब व्हायचे पावसात, पाण्यातून काम करून वगैरे. ते त्यांनी एकदा बघितलेलं आपल्या आईचे हात किती खराब झालेले, भांडी घासून वगैरे, लोकांची धुणी धुवून. अशी हाल बघून आहे ना पप्पांनी 6वीतून शाळा सोडली. म्हणजे त्यांनी मला स्वतः सांगितलेलं आहे, मला दुसऱ्या तिसऱ्याने कोणी सांगितलं नाही. ही सगळी स्टोरी लग्न झाल्यावर मला सांगत आले. आणि त्याच्यानंतर त्यांनी 6वीतून शाळा सोडून ते असं काम करायचे, कोणाचं नाही कोणाचं साबण दुकानातून, कोणाचं मसाला दुकानातून, कोणाचं काय कर, असं शॉर्ट पासून छोट्या गोष्टींपासून मोठ्यापर्यंत सर्व काम केलेले. त्यांच्या सेवेने, त्यांच्या दान धर्मामुळे तर आम्ही आता इथे बसलो आहे. आम्ही तुम्हाला खरं सांगतो, आता लाईव्ह युट्यूबवर सांगतो, आम्ही जेवढे सक्सेसफुल आहेत, मम्मी जेवढी सक्सेसफुल आहे, हे ऍक्च्युअली त्या दोघांच्या दान धर्मामुळेच आम्ही एवढे जास्त. तर मी इथपर्यंत पोहोचले तर पप्पाच्या दान धर्मामुळे, आणि पप्पाची मेहनत, पप्पाचे कष्ट, पप्पाचा उपवास. आता आम्ही एवढं पण सांगतो, आता पप्पा असते, आम्ही तर आधी डिसाईड केलं होतं की माझ्या मम्मी पप्पाला मी एवढा म्हातारा होईपर्यंत ठेवेल ना, की एवढे म्हातारे ठेवणार की व्हीलचेअर पण मला घ्यावी लागली तरी मी त्यांच्याकडे म्हणजे त्यांना ठेवणार आपल्याजवळ, हे बोललो होतो ना.
अजून पण एवढं डिसाईड केलं होतं की आता पप्पा थोड्या वेळ आता माझा जेव्हा मी स्टेबल होईल ना तेव्हा पप्पाला शिर्डीला पाठवूया, कारण त्यांना ते कसं साईबाबांचं खूप आवड होती. जास्त शिर्डीला खूप जायचे ते, वर्षातून 2-3 वेळा तसं एवढं प्लॅन पण केलं होतं, पण नशिबाने ते नाहीत आमच्यासोबत. आता तुम्ही विचार कराल मग हे घर त्यांनी का नाही बांधले. ऍक्च्युली घर 3-4 वर्ष का 5 वर्ष अगोदरच एवढं घर सर्व ना त्यांनीच बांधून रेडी झालं असतं. ते कसं झालं 3-4 वर्ष अगोदर ताईचं लग्न झालं. घराचा मी प्लॅन केलेला होता घर बांधायचा म्हणून, तर काय झालं अचानक ताईचं लग्न ठरलं. आता 3-4 त्यांच्या आधी ताईचं लग्न ठरलं. मग आता म्हटलं तर एवढी मुलगी वयात आलेली आहे, कारण ताईला 25 वर्ष लागलं होतं. मला एवढं पण सांगतो पप्पांनी शिक्षणापासून लग्नापर्यंत दागिन्यापासून आपल्याच नाही तर नातेवाईकांना, नातेवाईक नाही तर फ्रेंड्स पर्यंत पण सर्वांना हेल्प केली सर्व होती. मित्रांपासून, त्यांचे मित्र पण कुठे बघत असतील ना व्हिडिओ तर ते पण तुम्हाला सांगतील कमेंट मध्ये की सुभाष कृष्णा शिरवाडकर हे त्यांचं नाव होतं. हे व्यक्ती कशी होते, मित्र पण व्हिडिओ बघतातच आहे की आम्ही खोटं नाही सांगत, की ते पण सांगतील की त्यांना किती हेल्प करायची. स्वतःचा पगार घेतला आणि दुसऱ्या माणसाला जर गरज आहे, त्याच्या घरात कोणतरी आजारी आहे ना तर तो बोलायचा की मला मदत हवी होती, तर हे पटकन आपला पगार काढून सुद्धा त्यांना द्यायचे. आणि हे जे घर आहे ना हे आमच्यापर्यंत बांधायचं राहिलंच नसतं, कधीच घर उभं राहिलं असतं. म्हणजे एवढं सर्व असतं, कारण ते ना दुसऱ्याची मजबुरी जास्त ओळखायची. आणि एवढं सर्व करून माणसं विचारतात का? एवढं सगळं करून कोण विचारतच नाही होतं. त्यांनी ते जाणलं. ते त्यांना आहे ना या आता 10 वर्षापासून आहे, 10 वर्षापूर्वी त्यांना आहे ना नातेवाईक माणसं सुद्धा कोण विचारत नाही होती. असे ते एकटे पडत गेले. 10 वर्ष अगोदर का या 10 वर्षात? 10 वर्षातच, म्हणजे 10 वर्षाच्या अगोदर पासूनच त्यांना कोण विचारत नाही असं वाटत होतं. नातेवाईक माणसं सुद्धा त्यांना कधी बोलायचेच नाही त्यांच्या बरोबर. सगळं बोलणं तोडलं असं, म्हणजे ते ना मनाच्या मनात असे एकटे वाटायला लागले होते. आता तुम्हाला सांगतो आमचा जो स्वभाव आहे ना तोच आमच्या पप्पांचा होता. ऍक्च्युली मम्मी पप्पांपासून तर मुलांचा स्वभाव असतो. ते कधी बोलायचेच नाही, ते बोलायचे फक्त मी एवढं त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी केलं, मला आता कोण विचारत नाही असे आहे ना. हे 10 वर्षामध्ये ते सतत बोलत राहायचे आणि मनात झुरत राहायचे. त्यांचं नंतर अचानक काम पण बंद झालं. त्याच्यानंतर आम्ही आहे ना दुकान बनवलं, घरामध्ये दुकान टाकलेलं. दुकान पण आम्ही चालवत होतो, पण ते अशी परिस्थिती खंगत गेली ना तर त्याच्यानंतर आहे ना मी आजारी पडायला गेली. त्याच्यानंतर आमचं हे युट्यूब चॅनल म्हणजे ताईमुळे ते युट्यूबवर व्हिडिओ गेले अचानक. ताईला शिकवत होती तेव्हा. अशा प्रसंगामध्ये ताईचं कसं तर लग्न झालं, चांगलं लग्न झालं ताईचं. आमच्या दबाच्यात आम्ही चांगलं लग्न केलं, चांगला हॉल बघितला, असं झालं. आणि त्याच्यानंतर ते ना टेन्शनमध्ये येऊन आहे ना ते अचानक 2 महिन्यांनी आजारी पडले. म्हणजे त्यांना असं काही बिमारी नाही, काय नाही, असे चालता बोलता ते अशक्त होत गेले. त्यांना जेवण जात नाही असं झालं. असे करून ते हॉस्पिटलला 15 दिवस आम्ही ठेवलेलं त्यांना. आणि मी रोज जायची, पप्पू रोज जायचा. ताई तेव्हा फिरत होती. लग्न झाल्यावर ताई महालक्ष्मीला वगैरे कोल्हापूरला अशी ती जायची. तिला आम्ही सांगितलेलं नाही की तिचे पप्पा आजारी आहेत म्हणून. पण 11व्या दिवशी ती आली आणि पप्पाला भेटली आणि 16व्या दिवशी हॉस्पिटलमध्ये त्यांची डेथ झाली. 11व्या दिवशी आली, 2 दिवस ताई होती पण त्यांच्या सेवेसाठी. ताईने चांगलं बघितलं पण त्यांना होतं. आणि ते तेव्हा म्हणजे असे चांगले होते. म्हणजे अचानक ते मग गेले. आणि ज्यावेळी हे घडलं होतं त्यावेळी आम्ही व्हिडिओ पण टाकला होता की आता आमचे पप्पा आमच्यासोबत नाहीये. कारण कसं नवीन माणसं जे येतात ना त्यांना कसं माहिती नसतं ना की पप्पू तुझे पप्पा कुठे आहेत, काकू तुमचे मिस्टर कुठे आहेत. ताईचं लग्न झाल्यावर पण आम्ही आहे ना घर बांधायचा प्लॅन केलेला होता की ताईचं लग्न झालं की आम्ही घर बनवू असं. पण ते राहिलेच नाही तर घर कसं बांधणार. आणि घराबद्दल आम्ही व्हिडिओ तुम्हाला उद्या सांगू. घराबद्दल, घर कसं बांधलं, घराची परिस्थिती, आमची परिस्थिती म्हणजे घर कशा कंडिशन मध्ये बांधलं आम्ही ते पण आम्ही तुम्हाला उद्या सांगू. आणि तुम्हाला एक विनंती, प्रत्येक कमेंट मध्ये आता पप्पूच्या पप्पाबद्दल विचारू नका. ते कसं मम्मी नवीन माणसं येतात ना, नवीन माणसं असतात, त्यांना माहिती नसतं, ते विचारतात. ऍक्च्युली आता प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला सांगतो. मी मम्मीला कमेंट वाचायचे शिकवलेत. आता मम्मी जरी इंग्लिश मीडियम नसली तर इंग्लिशचे वर्ड्स तिने पण आम्हाला एबीसीडी शिकवली आहे ना, तू आम्हाला शिकवली. तर कसं ते वर्ड्स ना ती आता कॉन्टॅक्टमध्ये नावं पण माझी जरी इंग्लिशमध्ये असतील ना ती ना एक वर्ड वाचून त्या वर्डला बरोबर प्रोनाऊन्स करते म्हणजे आणि ते ओळखते ती. तर कमेंट्स पण ती जरी मोठे नसले पण आरामात ना तिला समजतं है ना. आता पप्पा लिहिले असेल PAPPA हे तिला समजतं आणि ती वाचते. मग तिला म्हणजे मला वाईट वाटतं. आता 2-3 वर्ष अगोदर मम्मीला कमेंट्स वाचायचे नाही जमत होते, पण मी बसून मम्मी बोलले असे कमेंट्स असतात, असे कमेंट्स उघडायचे असतात, हे बघ इकडे कमेंट्स असतात, ते कमेंट्स वाचते. आता काय करणार. पण आम्हाला त्यांचं खूप वाईट वाटतं. आता आमच्यामध्ये ते हवे होते खूप. आता तुम्हाला एक
मुलांचं उदाहरण देऊन सांगतो. असे मुलं आहेत ज्यांना आई वडील हवे आहेत, ज्यांना मला मोठ्यांचा कितीतरी आदर आहे. मला अजून माझे आजी आजोबा पाहिजे होते, मम्मी पप्पा पाहिजे होते, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही खूप काय करणार आहे आणि त्याची म्हणजे तुम्ही जेवढं केलं आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त तुम्हाला द्यायचं होतं. पण अजून पण आम्ही सांगतो आमचे गेलेत ते गेलेत, पण आता आमची आजी आहे ना, आम्हाला आजीसाठी खूप करावं असं वाटतंय. सर्वांसाठी मी करणार, मला कोणालाच टाकणार नाही, पण सगळ्यांनी राहायचं, चांगलं जगायचं. 2 शब्द चांगले बोला फक्त बस. आणि आजपासून मी सांगते, मी पप्पूच्या पप्पाचं नाव घेणार, जरूर घेणार. जेवढं त्यांनी केलंय ना तेवढं मी रेसिपी बनवता पण त्यांनी सांगणार. खूप मला तर माझ्या मम्मी पप्पांवर खूप प्राऊड फील होतो. आणि तुम्हाला एवढं पण सांगतो, तुम्ही जर मुलं असाल ना, तुमच्या आईवर मला खूप वाईट तुम्ही बोलताय ना, मुलांना चांगले संस्कार मी दिले आहेत. आम्ही असे आई वडिलांनी संस्कार दिले की आम्ही कोणाबद्दल पण काही वाईट बोलत नाही. आणि ते पण आम्ही मुलांच्या समोर पण बोललो कधी ना, काय असं विषय जरी आपल्या नातेवाईकांचा असला काय तरी मुलांच्या समोर आम्ही कधी वाईट कोणाला बोलत नाही. मुलांच्या पाठीमागे पण आम्ही वाईट बोलत नाही ना. खरं आई वडिलांचं काय असतं माहितीये का, आपण कोणाचं पण काय बोलतो ना ते मुलांच्या समोर बोलायचं नसतं. पण आम्ही कधी कोणाचं पाठीमागे पण बोललो नाही आणि वाईट पण बोललो नाही. तेच संस्कार आपल्या मुलांना लागतात. बरोबर आहे. म्हणून आपण समजा आजूबाजूचं नातेवाईकांचं कोण दुश्मन जरी असलं ना तरी त्यांचं घरात विषय बोलायचं असेल तर ते मुलांच्या समोर बोलू नका. एवढंच मला सांगायचं आहे. हेच आपले संस्कार मुलांना लागतात. आणि मला सर्व यंग जनरेशनला एक मेसेज द्यायचा आहे की जेव्हा तुमचे आई वडील किंवा ज्यांनी काय काय केलं आहे ना त्यांना ॲप्रिशिएट करा. मम्मी मला वाटतं पप्पाच्या ज्या वर्षी पप्पा जे वारले त्याच वर्षी किंवा त्याच वर्षी ना मी पप्पांना सांगितलं होतं ना, पप्पा तुम्ही जे हे मुंबईमध्ये घर बांधलंय, तुम्ही आम्हाला जे शिक्षण दिलंय, तुम्ही दोघांनी जे आम्हाला अजूनपर्यंत एवढं मोठं केलं ना, मला खूप प्राऊड फील होतंय. मला अजून काहीच नाही पाहिजे होतं तुमच्याकडे. हे वाक्य बोललो की नाही पप्पाला, तेव्हाच त्या आई वडिलांचं बोलतात ना, एक पूर्ण जे करायचं जे केलंय ना त्यांना ते समाधान वाटतं त्याच्याने. तर तुमच्या 2 शब्दांनी ना तुमच्या आई वडिलांना किती आनंद होऊ शकतो. आता जर पप्पांचा विषय आहे तर मला सर्वांना पण सांगायचं, मम्मीलाच विचारतो, मम्मी पप्पांनी कधी आयुष्यात सिगरेट आणि दारू घेतली होती का? पप्पा कधी सुपारीचं कण नाही तोंडात टाकायची. निर्व्यसनी होते ना. लोक कसे काय खात नाहीत पण बडीशेप तरी खायचे, पण पप्पा बडीशेप पण तोंडात नाही टाकायची. बडीशेप, सुपारी, तंबाखू, सिगरेट, मशेरी, व्यसन झालं, काली मशेरी काय पण नाही, काहीच नाही. मशेरी सुद्धा लावायचीच नाही. म्हणून मला माझ्या मम्मी पप्पांबद्दल खूप प्राऊड फिलिंग होतो. प्राऊड फिलिंग हाय पण होता पण आणि हाय पण आणि राहणार पण. आणि त्याच कारणामुळे अजून एक पप्पाचा विषय राहील. काय पप्पाचा विषय? सार्वजनिक गणपती आपल्या इकडे अष्टविनायक येतो ना आपल्या चाळीमध्ये, सर्व चाळीतले लोक पत्ते खेळायचे, पण ते पप्पा पत्ते खेळायला नाही जायचे. म्हणजे सर्व त्यांच्यामध्ये बसायचे, त्यांच्यामध्ये उठायचे, पण पत्ते नाही खेळायचे. पण पत्ते कधी नाही खेळायचे. आणि तीच सवय मला सुद्धा लागलेली. मला कोणतेच व्यसन नाही आहे. मला सुपारी, काली मशेरी, दारू, बिडी, सिगरेट काहीच व्यसन नाही. आणि मला पत्ते पण खेळायला आवडत नाही आणि मी कधी खेळत पण नाही. तो पत्ते नाही, मोबाईलवर कसला गेम पण खेळत नाही. मला ते कशाला खेळायचेच नाही पप्पा, पत्ते खेळायचेच नाही. आज मी आता खेळतोय तर माझ्या मुलाला खेळायला. बरोबर आहे. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन तिकडे पत्ते खेळता आणि तुम्ही काय एक्सपेक्ट करता की तुमचे मुलं नाही खेळणार? तुम्ही करणार तर तुमचे मुलं पण करणार. माझ्या पप्पांना पत्ते खेळायला चांगला यायचं, एवढे एक्सपर्ट होते की त्यांची जी म्हणजे ते हातात पत्ते पिसतात ना, एकदम प्रोफेशनली पप्पा पिसायचे. म्हणजे खरं मी ते बघितलं होतं. पण त्यांना मी एकदा जे पप्पा हे कसं करतात त्यांनी मला म्हणजे ओरडलं नाही पण मला दाखवलं नाही. नंतर मम्मीला विचारलं असं का केलं, ते बोलतात जर त्यांनी तुला शिकवलं त्यांनी तर तू पण पत्ते खायला लागशील. ह्याच्यामुळे मला माझ्या मम्मी पप्पांवर खूप प्राऊड फिलिंग होतं. आज मी पत्ते नाही केलं, काहीच नाही काय केलं तर आमची मुलं काय करणार? बरोबर आहे. सांगा. आम्हीच कोणाला वाईट नाही बोललो म्हणून ते मुलं पण. आज अजून एक तुम्हाला सांगायला चांगलं वाटतं की आमच्या घरी कोण कोणाला शिव्या देत नाही. आमच्या तोंडात कधीच शिव्या नसते. आम्ही जे करतो ते आमच्यासाठी चांगलं आहे आणि तुम्ही साथ देताय, आम्हाला बरं वाटतंय. आणि परत एक सांगतो, नवीन पिढींनी म्हणजे माझ्या एजचे किंवा माझ्या छोट्या किंवा जरा मोठे जे काय असेल, तुम्ही तुमच्या मम्मी पप्पांना सांभाळा, त्यांना लाईव्ह ॲप्रिशिएट करा की तुमच्याबद्दल काय. मला ना एक गोष्टीची खूप चिड येते जेव्हा कोण माझ्या एजचे जेव्हा म्हणतात ना की काय केलं माझ्या आई वडिलांनी, काय ठेवलं माझ्या नावावर प्रॉपर्टी, हे जेव्हा ऐकतो ना, किंवा प्रॉपर्टी सोडा काय केलं माझ्या आई वडिलांनी, मी बोलतो तू एवढा तो चांगला आहे, तुला हातपाय चांगले, तू एवढा शिकलेला आहेस, शिकलेला पण नाही पण तू आहे ना चांगला, एवढा खाऊन पिऊन आहेस ना, मग हे तर तुझ्या आई वडिलांनीच केलं ना तुझ्यासाठी. मग एवढी अपेक्षा नको होती की प्रॉपर्टी नाही केली, दुसऱ्यांच्या आई वडिलांनी प्रॉपर्टी ठेवली, हे रॉंग आहेत ना मम्मी.
तुम्हाला एवढं सर्व ठेवलं, तुम्हाला एवढं एज्युकेट केलं, एवढं शिक्षण दिलं, तुम्हाला जेवायला देतात हे तुमच्या आईवडिलांनी केलेलं ह्याच्यात. पण एवढं शरीर वाढवलंय ना, तेच आई वडील करतात. दुसरं आई वडील काय करू शकत नाही. हातापायावर उभं करतात ना, तेच झालं. आता शिक्षण देतात, शिक्षणाच्या नंतर जे काय करायचं आहे ना, ते तुम्ही करायचं आई वडिलांसाठी. बरोबर आहे. मग आई-वडील नाही, बाकीचं आई काय वडिलांना करतात. कधीच नाव नाही ठेवायचं. आई वडिलांना दोष नका रे देऊ. तुम्हाला जन्म देणं हेच आईचं मोठं एक मुदत आई वडील एफर्ट्स आहेत. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आई वडील मुलांना वाढवतात. कोणाची परिस्थिती असते नसते, आज्यापांज्यापासून जी परिस्थिती असते ना, तेव्हा वडील चांगले खुश असतात. पण ज्याच्या आज्यापांज्यानी काहीच ठेवलेलं नसतात, ते वडील काय करणार पुढे? ते स्वतः काय खाणार, मुलांना काय करणार आणि काय पुढे करून ठेवणार? आणि 4 वाजता व्हिडिओ नक्कीच पहा, ब्लॉग आणि रेसिपी, शुभांगी कीरचे ब्लॉग आणि रेसिपीज. आमची बडबड कशी वाटली ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. खूप काहीतरी बोललो, काय माहीत नाही काय बोललो. असं प्लॅन नसतं, सर्व बोलत राहतो आम्ही जे काही येतं ते. मनात असं ते बोलतो, काय करणार? एक व्हिडिओ तो डॅडी के बारे में बनता है ना. एवढे सर्व व्हिडिओ मम्मीबद्दल तर माझ्या अजून पण पप्पांना तुम्हाला काय काय गोष्टी आहेत ना पप्पाचे, ते मी तुम्हाला सांगतो रे. खूप थोडे नाचवलं असं मी माझ्या पप्पाला इकडे तिकडे एकदम खांद्यावर घेऊन पण मी नाचवलं आम्ही असतं. बसलोय ना इथे, त्यांच्यासाठी मी झुला बनवणार होते. हा झुला स्पेशली सांगतो, खूप आठवण येते. पप्पांसाठी होतं, माझी इच्छा खूप होती.